घर छान डिझाईन झाल्यानंतर एक महत्त्वाची जबाबदारी आम्ही जयसरांवर सोपवलेली होती की आपल्या घराचं प्रेझेंटेशन बाहेरून किती छान दिसणार आहे ह्याला आम्ही खूप महत्त्व देणार होतो. आणि जयसरांनी त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होऊन इतक्या सुंदर सुंदर प्रेझेंटेशनच्या आयडियाज की एंट्री करता त्यांनी आम्हाला सजेस्ट केल्या आणि त्याच्यातनं दी बेस्ट वाटणारी ती डिझाईन आम्ही फायनल केली. त्यामुळे घरात येणाऱ्या प्रत्येक माणसाला दारातूनच असं वाटतं बाहेर एवढं छान आहे तर आत आपल्याला नेमकं काय बघायला मिळणार आहे. नमस्कार, मी नितीन चव्हाण, मिसेस रेवती चव्हाण आणि डॉक्टर प्रेरणा चव्हाण माझी मुलगी. प्रत्येकाचं घराबद्दल एक स्वप्न अपेक्षा असतात. त्यातला महत्त्वाचा टप्पा असतो घर कुठं घ्यायचं, कसं घ्यायचं आणि कधी घ्यायचं. हे सगळे टप्पे आपण ओलांडल्यानंतर महत्त्वाचा टप्पा येतो की ते घर बनवायचं कसं, इंटेरियर प्रत्येकाच्या अपेक्षेप्रमाणे आपण प्रत्यक्षात उतरवायचं कसं. आणि ह्याकरता आम्ही शोधत असताना आम्हाला जयसरांची एक्सल कन्स्ट्रक्शन ग्रुपचा आमचा कॉन्टॅक्ट झाला. साधारणपणे 2018 जयसरांनी आमच्या घरामध्ये पहिल्यांदा एंट्री केली ती सिव्हिल वर्क कसं आहे ते पाहण्याकरता. तिथून त्यांचं आणि आमची एक वेवलेंथ छानपैकी जुळत गेली. माझ्या हायलाईट इज माय बाल्कनी. एक तर पॅनोरामिक व्ह्यू आहेच आहे बाल्कनीचा, नेचर नो डाऊट, बट द वे ज्या प्रकारे त्यांनी बनवलेली आहे तो व्ह्यू, ते त्याचे सगळं इंटिरियर मध्ये थोड्या ग्रासचे ग्लिम्सेस आहेत, सो दॅट मेक्स इट मोर नॅचरल. आणि जेव्हा केव्हा माझे फ्रेंड्स किंवा कोणीही रिलेटिव्ह येतात तर दे मेक शुअर दे क्लिक पिक्चर्स ऑफ बाल्कनी फर्स्ट आणि मग ते घराचे पिक्चर्स घेतात. राधा यू कॅन से की तो एक सेल्फी कॉर्नर झाला आहे सगळ्यांचा. सो बाल्कनी इज माय फेवरेट थिंग. इनफॅक्ट आय एम नोन ॲज अ गुड बाल्कनी गर्ल बाय मेनी ऑफ माय टीचर्स बिकॉज आय फ्रिक्वेंटली कीप ऑन पोस्टिंग पिक्चर्स ऑफ माय बाल्कनी. सो दॅट इज माय हायलाईट. घरामध्ये सगळ्यात आधी देवासाठी स्थान असलं पाहिजे ही माझी रिक्वायरमेंट होती. आणि एक स्पेसिफिक रिक्वायरमेंट, एक वेगळं स्थान आणि जिथे आम्हाला खूप पवित्रता अशी वाटेल अशा पद्धतीची रिक्वायरमेंट होती. आणि जयसरांनी ते खूपच छानपणे डिझाईन केलेलं आहे. तशीच दुसरी रिक्वायरमेंट अशी होती की आमचं घर एलिगंट असलं पाहिजे आणि अलॉंग विथ दॅट मॉडर्न पण त्याला टच असणं गरजेचं आहे. आणि या दोन्हीही गोष्टी त्यांनी त्यांच्या डिझाईनमधून खूपच छान केल्या. आम्हाला आमचं घर वास्तुशास्त्राप्रमाणे करायचं होतं, अगदी 100% वास्तुशास्त्र नाही पण बेसिक गोष्टी जशा किचन ओटा असतो, देवघर आहे आणि मेन एंट्री, या गोष्टी आम्हाला वास्तूप्रमाणेच करायच्या होत्या. आणि तसा जर रॉ फ्लॅट पाहिला तर वास्तूप्रमाणे काही गोष्टी नव्हत्या, त्यामुळे त्या वास्तूप्रमाणे कशा करता येतील याच्यामध्ये मेन किचन ओटा हा पूर्वेकडे बघूनच स्वयंपाक करता आला पाहिजे
किंवा या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अकॉर्डिंगली जयसरांनी त्या डिझाईन केलेल्या आहेत. ऑब्विसली हॅड आर ओन कंडिशन्स की आम्हाला रूम तीच ती टिपिकल नको होती, आम्हाला काहीतरी इनोव्हेटिव्ह हवं होतं त्यामध्ये. सो वी मेड शुअर ते त्यांनी आम्हाला एवढे डिझाईन्स दिले, बट वी नेवर सेटल्ड टू एनिथिंग लेस अँड दे मेड शुअर दॅट वी डोंट सेटल टू एनिथिंग लेस. म्हणजे दे केप्ट पेशन्स ऑल द टाईम. आम्ही एक एक डिझाईन डिस्कार्ड करत गेलो, बट ते न्यू मोर चांगले चांगले आणत गेले अँड वी आर व्हेरी मच सॅटिस्फाईड विथ अ रूम. माझा भाऊ US होता जेव्हा त्याची रूम डिझाईन होत होती, अँड त्यांनी तिथे त्याच्याबरोबर माझं इथे कॉर्डिनेट करून सगळं लॅमिनेट सिलेक्शनपासून सगळं ऑनलाईन झालं, अँड इवन ही इज व्हेरी सॅटिस्फाईड विथ हिज रूम. माझ्या रूमचं बोलायला गेलं तर एरिया वॉज क्वाईट स्मॉल ॲज कम्पेअर्ड टू अदर रूम्स, बट त्यामध्येही त्यांनी एवढे वेगळे वेगळे व्हेरिएशन्स दिले की आय कॅन से दॅट माय रूम हॅज बिकम द अट्रॅक्शन ऑफ दिस हाऊस. प्रत्येक गेस्टला इंटिरियर खूप जास्त आवडतं. ज्या पद्धतीने ते डिझाईन केलेलं आहे की खूपच सिंपल आणि छान आवडणारं असं सगळं इंटिरियर आहे. जसं आमचं ड्रीम होम जयसरांनी प्रत्यक्ष आमच्याबरोबर काम करून उतरवलेलं आहे, प्रत्येकालाच ही संधी मिळावी. जयसरांच्या बरोबर प्रत्येकाने काम करावं आणि प्रत्येकाने आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरण्याकरता जयसरांना संधी द्यावी. मी माझ्या संपूर्ण फॅमिलीच्या वतीने जयसरांचं पुन्हा एकदा मनापासून मी त्यांना अभिनंदन करतो आणि पुढच्या त्यांच्या वाटचालीकरता परमेश्वर त्यांना अजून छान छान कामं द्यावं, त्यांच्या हातून अजून छान क्रिएटिव्ह वर्क घडावं आणि पुण्यातल्या टॉप 5 सरांचं नाव पहिल्या 5 राहावं, हे आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू.